नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या स्ट्रीट तडक्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मुंबईतली एक चमचमीत स्ट्रीट रेसिपी भुजिंग. मुंबईच्या जवळ विरार परिसरात हे भुजिंग खूप फेमस आहे, पण तो एक नॉन व्हेजिटेरियन पदार्थ आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे त्याचं एक व्हेजिटेरियन व्हर्जन. आपण करूया मॅरिनेशन. आधी इथे आपण घेत आहोत 150 ग्रॅम पनीर, एक मीडियम बटाटा स्लाइस केलेला, एक मोठा चमचा दही, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, एक मोठा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा धणा जिरा पूड, एक चमचा कुटलेली मिरी, एक मोठा चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, एक चमचा तेल. हलक्या हाताने मॅरिनेट करा, नाहीतर पनीर तुटण्याची शक्यता असते. बटाटा आणि पनीर 20 मिनटं आपण मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवूया. आणि हे मॅरिनेशन पनीर आणि बटाट्याचं रेडी आहे, जे आपण 20 मिनटं बाजूला ठेवलं होतं. आपण त्यांना स्क्युअर्समध्ये लावणार आहोत. तुमच्याकडे हे स्क्युअर्स नसतील तर तुम्ही लाकडी काठीसुद्धा वापरू शकाल. मी स्क्युअर्समध्ये ऑल्टरनेट बटाटा आणि पनीर थ्रेड केलेलं आहे. तवा गरम झालेला आहे, त्याला आपण थोडंसं ऑइल लावून घेणार आहोत आणि पनीर आणि बटाटा ग्रिल करायला घेणार आहोत. दोन मिनिटांनी त्याला पलटी करूया. त्याला थोडं तेल लावून घेऊया आणि मग 5 मिनिटं झाकून मंद आचेवर शिजवून घेऊया. बटाटा आणि पनीर ग्रिल झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. भुजिंगमध्ये लागणारं मेन इन्ग्रेडियंट्समध्ये पोहे, तर मी इथे 2 कप पोहे भिजवून घेतलेले आहेत. ते आपण मॅरिनेटमध्ये घालूया. भुजिंगची अशी गंमत आहे की ही डिश ॲक्सिडेंटली झाली होती. जे लेफ्ट ओव्हर रोस्ट होतं आणि त्याच्यापासून काहीतरी चमचमीत काय तयार केलं जाईल, तर ते कॉम्बिनेशन पोहे होते, कारण पोहे झटपट केले जातात. तर पोहे आणि रोस्टचं कॉम्बिनेशन करून ही भुजिंग तयार केली होती. आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. फोडणीसाठी घेऊया एक पॅन. त्यात जाईल 2 चमचे तेल, एक छोटा चमचा आलं लसणीची पेस्ट, त्यात जाईल एक मीडियम कांदा बारीक कापलेला. 1 मिनिटं मस्त परतून घेऊया. त्यात जाईल अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला. आपण मीठ ऑलरेडी मॅरिनेटमध्ये घातलंय, त्यामुळे चवीपुरतं मीठ घाला. त्यात जातील हे मिक्स केलेले पोहे. त्याला 1 मिनिटं छान मिक्स करून घ्या. थोडं पाणी शिंपडून वाफेवरती पोहे शिजवून घेऊया. त्यात आपण हे ग्रिल केलेले बटाटा आणि पनीर घालूया. मस्त मिक्स करूया. त्यात घालूया कोथिंबीर. त्यात पिळूया अर्धा लिंबू. मिक्स करूया. व्हेज भुजिंग रेडी झालेलं आहे. त्याला आणखीन एन्हान्स करण्यासाठी किंवा दासी फ्लेवर देण्यासाठी मी कोळसा गरम करून त्याची धुरी देणार आहे. तो आपण वाटीत टाकूया. 1 चमचा तेल घालूया आणि धुरी आल्यावर झाकून ठेवूया. झणझणीत व्हेज भुजिंग रेडी झालेलं आहे. तुमच्याकडे महाराष्ट्राचे स्ट्रीट फूड रेसिपीज असतील तर प्लीज शेअर करा. मी करण्याचा प्रयत्न करीन. चमचमीत रेसिपीज हव्या असतील तर रुचकर मेजवानीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.